तर हे फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल आदित्यस क्रिएटिव्हिटी अँड आर्ट मध्ये। तर हा माझा सेकंड फेस कॅमेरा व्हिडिओ आहे। तर जसं की तुम्हाला माहित आहे की हे माझा एक आर्ट चॅनल आहे, ज्याच्यावर मी नेहमी आठवड्यातून एकदा एक स्केचिंग टाइमलॅप्स व्हिडिओ अपलोड करतच असतो। तर ॲक्च्युली माझा हा व्हिडिओ करायमागचा जो मेन मुद्दा होता की मी खूप कन्फ्यूज होतो की हे आर्ट चॅनल एक मराठीमध्ये सुरू करायला हवं की हिंदीमध्ये। आणि फायनली मला असं वाटतं की हे एक मराठी आर्ट चॅनल सुरू करायला हवं, कारण ट्रस्ट मी गाईज, मला असं वाटतं की मराठी आर्ट चॅनल एक हिंदी आर्ट चॅनलपेक्षा खूप कमी आहेत। आणि फायनली मी डिसाईड केलेलं आहे की हे माझं एक मराठी आर्ट चॅनल असेल, ज्यावर मी नेहमी आठवड्यातनं 1 किंवा 2 वेळा एक स्केचिंग टाइमलॅप्स व्हिडिओ सोबतच स्केचिंग ट्युटोरियल्स व्हिडिओ अपलोड करत जाईल। तर आज मी घेऊन आलेलो एक नवीन स्केचिंग टाइमलॅप्स व्हिडिओ। तर अजून न वेळ घालवता लेट्स स्टार्ट।